पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. गोव्यातील बेती बारदेश इथं 108 यज्ञकुंडांचा पहिला महाशिवयाग पार पडला. हा महाशिवयाग लोककल्याणकारी असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांनी केलं. या महाशिवयागाला त्यांची विशेष उपस्थिती होती, त्यावेळी ते बोलत होते. स्वामी समर्थाच्या भक्तीनं पुढे गेलं पाहिजे, ही नौका पार केली पाहिजे, हे सगळं मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना मिळत आहे. तुम्हा सर्वांना वेगवेगळे अनुभव आलेले असेल, वेगवेगळे चमत्कार तुम्ही सगळे पाहिलेले असेल. स्वामी समर्थांनी आपल्या जीवनामध्ये, आपल्या चरित्रात, आपल्या जो काही अध्याय लिहिलेला त्या अध्यायात पुष्कळ काही चमत्कार आपण वाचतोय. आणि चमत्कार सहजासहजी असे होत नाही आहेत. त्यासाठी कष्ट करावे लागतात, साधना करावी लागते. आणि त्या साधनेच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी आपल्यालाही त्या गोष्टी पाहायला मिळतात, आपल्यालाही अनुभवायला मिळतात. आणि आपण सुद्धा या साधनेच्या सामर्थ्याच्या बळावर आपण ते करू शकतो. मी नुसतं तुम्हाला एक आजचीच गोष्ट सांगतोय. चमत्कार आम्ही वाचले, चमत्कार बघितलेले आहेत. आपले गोव्याचे पर्यटन मंत्री रोहन खवटे, खरोखरच दिवस जरा गडबडीचा होता, त्यांना जायला पाहिजे होतं. परंतु जेव्हा मी स्टेजवरही येत नाही असं म्हणणारा माणूस इथं येऊन चक्क 14 मिनिटं बोलतो आहे, हा काही कमी चमत्कार नाहीये. याची ओळख मला वाटतं सगळ्यांमध्ये. त्यांना आणखी बोलावं वाटत होतं, कारण या भक्तीच्या सागरात डुबल्यानंतर कितपत पोहत राहावं, कितपत डुबकी घ्यावी, हे ह्याला काही अंदाज नसतो. ही स्वामीची कृपा असते. आणि त्यासाठी या चांगल्या कार्यात तुम्ही सर्वांनी आतापर्यंत उत्तम प्रकारे सहकार्य केलेलं आहे. हे कार्य वाढलं पाहिजे. आम्हाला सर्वांना वाटतं समाज चांगला व्हावा, देश चांगला व्हावा. पण तो कुठून सुरुवात झाली पाहिजे, त्याची स्वतःपासून सुरुवात झाली पाहिजे. कारण या सगळ्या गोष्टीचा केंद्रबिंदू आपण आहात. माणूस म्हणून आपली जबाबदारी आहे. आपण योग्य पद्धतीने जर वागाल, स्वामीच्या मार्गात जो मार्ग आपल्याला सांगितला दिलेला त्या मार्गाने जर आपण गेलात, तर निश्चितपणे एक दिवस स्वामीच्या स्वप्नातला किंवा स्वामींनी सांगितलेला मार्ग त्याच्याकडे आम्ही निश्चितपणे 100% पोहोचू, हा विश्वास मनात असला पाहिजे. मित्रांनो, भक्ती मला जरासं आज अडचण वाटली. मी सद्गुरू गावडे काकांना म्हटलं की प्रोटोकॉल पाहायला हे काय राजकीय व्यासपीठ नाहीये, हे आध्यात्मिक व्यासपीठ आहे. आणि त्यामुळे प्रोटोकॉल सर्वात मोठा सद्गुरूंचा आहे, तर ते मानायला तयार नव्हते. आणि त्यामुळे त्यांच्या नंतर बोलणं मला कुठंतरी अवघड होत आहे. हा जो मार्ग आम्हा सर्वांना मिळालेला आहे आपल्या पूर्वजांच्या कृपेने, हे आम्ही मानलं पाहिजे. सगळे असे भाग्यवान असतात असं नाही, पण आपण सगळे भाग्यवान आहात म्हणून या मार्गावर आपण इथं चाललेलो आहे. आणि आपल्याला आपल्या डोळ्यापुढे मोठं उद्दिष्ट आहे. सगळा संपूर्ण समाज समाधानाने सुखाने जगावा, ही सर्वांची भावना आहे. एकमेकांना आपण मदत करायला पाहिजे, एकमेकांना बरोबर घेऊन. संतांचं म्हणणं आहे, रंजले गांधीला आपण त्यांना मदत केली पाहिजे. ही जी भावना जोपर्यंत आपल्या मनात घुसणार नाही, आपल्या मनात येणार नाही, तोपर्यंत आपल्या हातून सत्कार्य तसं होणार नाही. भक्ती काय असते आम्ही सांगायची गरज नाही. स्वतः सद्गुरू इथं हजर आहेत. देवाला काहीतरी मी देतो असं म्हणून जी भक्ती नाही, चाल आम्ही तुला इतक्या लाखांची मदत करतो, इतक्या लाख देतो, त्यात आम्हाला स्वतःला काही नाही मिळणार. परंतु ज्या भावनेने, ज्या भावाने आपण परमेश्वराकडे पाहतोय, ज्या भावाने परमेश्वराला आळवतो आहे, तिथंच कुठेतरी आपल्याला त्यांच्याकडून आपल्याला निश्चितपणे आशीर्वाद मिळणार आहे. आणि हा जो भाव आहे तो भक्तीमध्ये असलाच पाहिजे. आणि हाच भाव आपल्याला पुढे तारणार आहे, ही भावना आपण मनात ठेवली पाहिजे. आपला जो पंथ आहे तो साधा सरळ आहे. त्याच्या इकडचं तिकडचं काही नाहीये. फक्त नामस्मरण करा, स्वामीचं नाव घ्या, सगळं काही तुमच्या पुढे हजर होईल, असा एक पूर्ण विश्वास हे करताना आपण जर ठेवला,
आणि जे काय माझ्याकडे सत्कार्य होईल समाजासाठी होईल, देशासाठी होईल, कारण या देशाचे समाजाचे उपकार आपल्यावर भरपूर आहेत. त्यांच्या सगळ्यांच्यामुळे आपण जगतो आहोत, त्यांच्या आधारावर आपण सर्व काही करतोय. त्याच्यासाठी आम्ही काय करायला नको का, त्याचा विचार आपण केला पाहिजे. आणि त्यासाठी याच्यातून संसारातून जर पार व्हायचं असेल तर काही ना काही आपल्या हातून ही समाजाला, देशाला मदत झाली पाहिजे. मी आजच्या या घडीला जास्त न काही, कारण गावडे काकांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आपण निश्चितपणे अशा ही जी सत्कार्याची संधी जेव्हा आपल्याला मिळेल, स्वामी समर्थाच्या कार्याची जेव्हा आपल्याकडे काहीतरी येईल आणि आपण त्यांना मदत करू, निश्चितपणे स्वामी समर्थ तुम्हाला आम्हा सर्वांवर कृपा करेल. आणि हीच भावना घेऊन आपण पुढे जाऊया. जे जे कार्य आपल्या समोर येईल ते कार्य पूर्ततेकडे आपल्या प्रयत्नाचा 1% आपण देऊया आणि हे कार्य पुरं करूया. समर्थ सगळ्याचं कल्याण करणं हे निश्चित आहे. जास्त वेळ न घेता मी सर्वांचे, आजच्या आयोजकांचे, गावडे काका महाराजांचे सर्वांचे आभार मानतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.